सद्या येयला प्रॅक्टिस आहे फाल बुशूगे परफॉर्मन्स आहा मुच बारा आहा एक लेजंड एज अ किड चोयलो तो फेवरेट डायलॉग तुगेलो म्हाका खबर ना पाय जाणा मागीर हॅलो डायरेक्टर एंड प्रोड्युसर रायटर लंडन सेटल झाली आणि त्यातनं आमच्या एकवटा गोवा जी होय गोवा सोडी बाबा शिंबूर पण सांगला आणि तू म्हाका मम्मीक म्हणून हाय केन्ना बी नाका सो टी ब्रेक चालू आहा सद्या हाडल्या बॉडी गेले मरे ग्लास पॅक कर Babuto, are you done with your part? Are you ready for tomorrow? हाय अशोक लंडन ड्रीम ओके